बघा, हा आहे मोती तलाव. सावंतवाडी शहराच्या मध्यभागी असलेले एक सुंदर तलाव आहे. हा तलाव सावंतवाडीच्या राजघराण्याने बांधलेला आहे. पूर्वी या तलावाचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी आणि सिंचनासाठी केला जात होता. आजही या तलावामध्ये बोटिंगची सोय आहे आणि येथे सूर्यास्तानंतर तलावाच्या परिसरात दिवे लावले जातात आणि रात्रीच्या वेळी परिसर व तलावाचे दृश्य खूपच सुंदर दिसते. तुम्ही पण भेट देऊ शकता. ओके, बाय बाय.